चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये या तालुक्यातील तसेच अन्य भागातील शेतकरी हे आपला शेतमाल विकण्यासाठी आणत असतात. मात्र इथले व्यापारी हे शेतकऱ्याचा माल हमी भावापेक्षा कमी दराने खरेदी करून शेतकऱ्याची आर्थिक लूट करत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला असून याबाबत कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सचिवांना व्यापाऱ्यावर कार्यवाही करण्यात यावे असे निवेदन दिले. वरोरा येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मागील काही दिवसापासून सोयाबीनची खरेदी चालू असून शासनाने निर्देश देऊन सुद्धा हमी भावापेक्षा कमी दरामध्ये सोयाबीन खरेदी चालू असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला. तसेच शासनाने आदेश देऊन सुद्धा व्यापाऱ्यांवर कारवाई होत नसल्याने या लुटीस संचालक मंडळाचे लाटेलोटे असल्याचा संशय शेतकऱ्यांनी व्यक्त केला. सोयाबीनला 3,399 रुपये प्रति क्विंटल हमीभाव जाहीर भाव असताना 2,700 ते 2,800 रुपयाने सोयाबीन खरेदी केले जात असून आपली फसवणूक होत असल्याचे लक्षात येताच शेतकऱ्यांनी बाजार समितीमध्ये चांगलाच गोंधळ घातला. यामुळे काही काळ बाजार समितीत तणावाचं वातावरण निर्माण झालं. वरोरा तहसीलमधली शेतकरी संपूर्ण वरोरा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीन विकायला आणलं असता काही शेतकऱ्याचे 2,700 ते 2,800 रुपये, कोण्या शेतकऱ्याचे 2,500 रुपये या भावाने सोयाबीन खरेदी करताय. सरकारचा GR आहे, हमी भावानुसार सोयाबीन खरेदी करा, अन्यथा व्यापाऱ्यावर कारवाई करा, असं अजूनही झालेलं नाही. आमच्या सर्व शेतकऱ्याची मागणी एकच, का आमचं सोयाबीन हमी भावानं घ्या, 24 तासाच्या आत चुकारे द्या, अन्यथा व्यापाऱ्यावर कारवाई करा. असं जर नसेल होत एवढीच मी माझ्या शेतकऱ्याच्या वतीने मागणी करतो. या लुटीसंदर्भात सचिवाकडून समाधानकारक उत्तर न मिळाल्याने शेतकऱ्यांनी मुख्यमंत्री कृषी मंत्री यांना सचिवांच्या नावाची तक्रार केली आहे. जर शेतकऱ्याचा शेतमाल चांगल्या दर्जाचा असेल, FAQ दर्जाचा असेल, तर तो हमी भावाच्या खाली खरेदी विक्री होणार नाही याची दक्षता घेतली जाते. त्यासाठी शेतमाल तारण योजना पण सुरू केलेली आहे आणि शेतकऱ्यांना सूचना देण्यात आलेली आहे की जर तुमचा हमी भावापेक्षा शेतमाल खरेदी विक्री व्यवहार होत असेल तर तो शेतमाल तारण योजनेमध्ये माल टाका. आणि जर नॉन FAQ दर्जाचा माल वगैरे असेल तर तशा वेळेस तो हमी भावापेक्षा कमी दराने खरेदी विक्री होऊ शकतो. शेतकऱ्यांची होत असलेली लूट ही संचालक मंडळ व व्यापाऱ्यांच्या संगनमताने होत असल्याचा आरोप संबंधित शेतकऱ्यांनी केला असून व्यापाऱ्यांवर कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय.